राज्यात जवळपास 20 ते 22 लाख क्विंटल रबी धान पिकाचे उत्पादन झाले असताना केंद्र सरकारनं अत्यल्प प्रमाणात धान खरेदी करण्याचे आदेश दिल्याने जिल्ह्यातील शेतकरी अडचणीत आलाय. धान खरेदीची मर्यादा अत्यंत कमी असल्याने धान खरेदी केंद्र अवघ्या 2 दिवसात बंद करण्यात आल्याने शेतकऱ्यांना आपले धान खासगी व्यापाऱ्यांना विकण्याची पाळी आली आहे. करिता धान खरेदीची मर्यादा वाढवून देण्यात यावी याकरिता दिनांक 4 जून रोजी केंद्र सरकारचे प्रतिनिधी खासदार सुनील मेंढे यांना शेकडो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत निवेदन देणार असल्याचे माजी आमदार चरण वाघमारे यांनी आज भंडारा येथे पत्रकार परिषदेत सांगितले. भंडारा जिल्ह्यामध्ये उन्हाळी धान खरेदीचा जो टार्गेट देण्यात आलेला आहे तो फक्त 4,91,000 क्विंटल धान्याची खरेदी करावी अशा प्रकारच्या केंद्र सरकारकडून सूचना असल्याची माहिती आहे. त्यामुळे कालपासूनच धान खरेदी केंद्र बंद पडलेले आहे. एका शेतकऱ्याकडून 8 क्विंटलच्या वर खरेदी केली जात नाही अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना झालेला उत्पादन लक्षात घेता जवळपास 40 ते 42 क्विंटल धानाचा उत्पादन झालेला असताना आणि दरवर्षी 20 ते 22 लाख क्विंटल धानाची खरेदी असताना फक्त 4,91,000 क्विंटल खरेदीचा टार्गेट दिल्यामुळे शेतकऱ्यांवर उपासमारीची पाळी आलेली आहे. त्यांनी समजा जर का खुल्या मार्केटमध्ये धान विकायला नेतो म्हटलं तर 1,100 ते 1,400 रुपये क्विंटलच्या वर त्यांना भाव मिळत नाही आणि तो कर्जबाजारी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून आम्ही आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना निवेदन देण्यासाठी आदरणीय खासदार त्यांचे प्रतिनिधी केंद्राचे प्रतिनिधी खासदार सुनीलजी मेंढे यांना उद्या शेकडो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत निवेदन देणार आहोत. आणि त्या निवेदनामध्ये आमची मागणी असेल की तुम्ही तात्काळ हा टार्गेट वाढवून द्या आणि जेवढा शेतकऱ्यांनी धान उत्पादित केलेलं आहे तेवढ्या धानाची या जिल्ह्यामध्ये खरेदी व्हावी.